सुद्धा तुला कितीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला ना, तर तू समजून न घेता उलट माझ्यावरसाठी लागतेस. मी नाही अटी लादत तुझ्यावर, तू ना तुझी इच्छा माझ्यावर लादतोस. ठीक आहे, माझी इच्छा नाही आहे तिथे जायची. तू कन्व्हिन्स हो ना, नको हट्ट धरूस. मला रस नाही आहे तिथे जाण्यात. रस नाही आहे म्हणजे? आपण तिथे काही एंटरटेनमेंटसाठी जात नाही आहोत, आपण एका कार्यक्रमात जातो आहे. आणि सुद्धा लोकांच्या सुखदुःखात सामील व्हावं लागतं, समाजात वावरावं लागतं म्हणून जातो आहे आपण. आणि जर आज आपण लोकांशी असंच वागत राहिलो ना, तर लोकही आपल्याशी असंच वागेल. आणि एक दिवस असा येईल की एक कुत्रंसुद्धा आपल्या घरी फिरकणार नाही. नको फिरकू देत कुत्री, काहीही फरक पडत नाही. कुणाच्या असण्या नसण्याने काहीही अडत नाही. ठीक आहे. आणि आपल्या सत्यानाच्या दिवशी कोण आलं होतं? कोणी नाही. तेव्हा बरं चाललं तुला. आपण मात्र सगळे प्रोग्राम्स अटेंड करायचे, सगळ्या फॉर्मॅलिटीज पाळायच्या. कशासाठी? अगं पण सत्यनारायणची पूजा ठेवली आपण वीकडेजला. मग? आणि ऐन मी लोकांना फोन केलेत ना. आणि तशी तुला लोकांची गर्दी नको होती, सो मी त्यांना आग्रही करू शकलो नाही येण्याचा. सगळं कळतं का लोकांना? कळतंय ना लोकांना, मग आत्ताही कळेल. ऑलरेडी स्ट्रेस काय कमी आहे का? तुझी रोजची किरकिर प्रोग्राम अटेंड करूया. कम ऑन यार, एक प्रोग्राम नाही अटेंड केला काय फरक पडतोय? पण असं म्हणत कित्येक प्रोग्राम टाळलेत. आणि आपण असंच वागत राहिलो तर लोकही आपल्याशी असंच वागतील, ते आपल्या सुखदुःखात सामील होणार नाही. बी सोशल, कम ऑन. सोशल व्हायला ना सोसायटी तशी लागते, लोक तशी लागतात. आपल्याकडे लोक कशी आहेत? प्रत्येक वेळेला फक्त आपल्या चुका काढतात, मदतीला कोणीही धावून येत नाही. आणि एखादी गोष्ट चुकली ना तर आयुष्यभर किरकिर करतात. डिस्कस्टिंग पीपल. हे बघ सुद्धा, तुझं म्हणणं खरं असेलही, पण ते प्रत्येक वेळी लागू होतंच असं नाही आहे. आणि नकळत तोंडून निघाल्या शब्दांचा अर्थ लावत बसायचा नसतो, त्रास आपल्यालाच होतो. तेच म्हणते ना मी, नको ती लोको, नको तो त्रास. यू आर सिक सुद्धा, दे आर फॅमिली. आणि मदतीच्या वेळी फॅमिलीच कामात येते. ॲक्च्युली तू अंधळी झाली आहेस, तुझ्या डोळ्यात कुठली पट्टी पडली आहे ना मला कळत नाही आहे. आणि दोन गोष्टी जरा पोटात घालून घ्यायला शिक, प्रेम आपोआप मिळेल. झालं तुझं बोलून. मला फालतू गोष्टींवर वाद घालायचं नाहीत, माझ्याकडे खूप कामं आहेत आणि ती कामं जास्त महत्त्वाची आहेत. सुद्धा एक दिवस असा येईल ना, तुला त्या लोकांची गरज असेल आणि त्यावेळी तुझ्याजवळ कोणीही नसेल, लक्षात ठेव. तेव्हाचं तेव्हा बघू. उद्या ऑफिसला जायचं नाही आहे का? डू व्हॉट एव्हर यू वॉन्ट. शॉवर का ऑन ठेवलं आहेस? पाणी वाया जाते रे. तू काय काय झालं? हल्ली फार ती विचित्र वागती. आय डोंट नो व्हॉट हॅपन टू हर. Weird. I think I should talk to her. Hi. Laukar alas. Pani dev. Annako. कधी आलीस तू? हे काय आत्ताच आले रे, अर्धा तास झाला. आपण आज बाहेर जेवायला जाऊया? नाही नको. अरे झोपायला उशीर होतो, मग उद्या मॉर्निंग शिफ्ट लवकर उठायचं. बनवते मी पटकन काहीतरी. तुला असं नाही वाटत हल्ली फार तू अनरोमॅन्टिक झाली आहेस? अनरोमॅन्टिक काय त्यात?
जाऊ ना परत कधीतरी. आणि बाहेर जेवायला गेलो म्हणजेच रोमॅन्टिक असं काही असतं का? नसेलही, पण बाहेर जेवतांच्या गप्पा होतात त्या घरी होत नाहीत म्हणून. तू बोल, मी ऐकते. एनीवेज परत आर्ग्युमेंट नकोयत. तू फ्रीज मधन कणिक काढली होतीस का? कणिक मी कशाला काढू? अरे मी सकाळी ठेवली होती फ्रीज मध्ये. अशी काय बघतीयस? तुझी कणिक मी कशाला घेऊ? नीट बघ, ठेवलीच नसशील. मेबी. मग आता बाहेर जाऊया जेवायला. खूप विक्षिप्त वागायला लागले. ऍक्सेप्टन्स जराही राहिला नाहीये. मी समजवलं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे त्याच्याशी. कधी आलास? कधी आलास? मी विचारते काहीतरी तुला.
उत्तर देण्याची गरज वाटत नाही मला. तू चिडलायस? मी कशाला चिडू? आणि चिडून काय होणार आहे? ज्याला जसं वागायचं तसं वागणारच आहे. तू माझ्याबद्दल बोलतोयस ना? काय झालंय आता? काय झालंय तुला चिडायला? मी काय केलंय सांगशील का? सकाळी माझ्या अंगावरून चादर कोणी काढली? वरून फॅन फुल स्पीडवर करून निघून गेलीस. हे बघ, सुद्धा मी जोपर्यंत सहन करतोय ना तोपर्यंत ठीक आहे. ज्या दिवशी सॉरी सॉरी, पण तू माझी कणिक फेकायला नको होतीस. मी तुझी कणिक फेकली? कुणी सांगितलं तुला? सांगायला कशाला पाहिजे? मी ओळखते तुला. ऑर्ग्युमेंट्समध्ये हरलास ना की हे असं करतोस, कणिक बिणिक फेकतोस. कम ऑन सुधा, इथे कुठे टीव्ही सिरियल सुरू नाही आहे की मी ऑर्ग्युमेंटमध्ये हरलो आणि तुझी कणिक फेकली. खोटं बोलू नकोस सुधी. तुझ्या माझ्याशिवाय घरात कोणी राहत नाही. मी रोज रात्री कणिक म्हणून ठेवते आणि ती तू रोज फेकतोस. प्लीज सुधा, मला चर्चाच नको या विषयावर. आता वेड लागेल मला. मलाच वेड लागलंय बहुतेक. हो, कारण मला असं वाटतं की मी रोज कणिक मळते, फ्रीजमध्ये ठेवते आणि रोज तू ती फेकतोस. कणिक मळते ना रे रोज. हे बघ सुधा, तुझी शपथ घेऊन सांगतोय मी कणिक नाही फेकली. मला तुझा राग यायचा हे खरं आहे, पण मी असा अन्नाचा अपमान नाही करणार. कणिक जाते कुठे सुधीर? मला भास होत आहेत का? मला भास होत आहेत. कणिक म्हणून ठेवते, कणिक नसते. दादा, ओ कॅमेरा तिथे आहे. मला हा अँगल पाहिजे फ्रीजचा, बरं का? आणि वर खाली करू नका, ते बघा तिथलं सगळं पेंटिंग निघतंय. सुधा, CCTV. बूट घालून आत आलायस? बाहेर काढून ये आधी, जा पटकन. डोंट यू ट्रस्ट मी? काय झालं तुला? हां, आपण नंतर बोलूयात का प्लीज? मी सांगते तुला. दादा लवकर करा मला. It's not for you. It's for me. मला कन्फर्म करायचं आहे की मला खरंच वेळ लागले की नाही.
सुधा सुधा काय झालं हां सांग ना ओके रिलॅक्स रिलॅक्स तू सकाळपासून इथेच बसून आहेस ओके रिलॅक्स रिलॅक्स हॅलो सायली आली का हां असला मी आज भेटू कसे आहात बरे मी आताच विचारलं तुम्ही आलात की नाही कसे मस्त काय रे आले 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 अरे वा सगळे आलेत एक कणिक दे गा कणिक मी देते कुठे ठेवायचे येतं ठेव ना कुठे ताटात हा पूजेच्या ताटात कशाला अगं ही विधी असते पण कणिक कशासाठी अगं कणिक ना शरीराचं प्रतिरूप असत मृतात्म्याचं नातं जगापासून तोडावं म्हणून याचा नैवेद्य दिला जातो म्हणून आपण घरामध्ये कणिक ठेवत नाही घरामध्ये शिल्लक असलेली कणिक मनतात मृतात्म्यांना निमंत्रण देते